Hello students, after Diwali vacation, today we are going to start second topic of 8th chapter, that is quadrilateral construction and types. या चॅप्टरचा आपण सेकंड टॉपिक सुरू करूया. रेक्टँगल, construction of rectangle, then construction of rhombus, then construction of square. First we studied about rectangle. Definition of rectangle. What is definition of rectangle? If all angles of quadrilateral are right angles, it is called a rectangle. सपोज एक क्वाड्रिलॅटरल आहे आणि त्या क्वाड्रिलॅटरच्या चारही अँगल्स हे राईट अँगल असेल तर अशा प्रकारच्या क्वाड्रिलॅटरलला आपण काय म्हणू? रेक्टँगल. इफ ऑल अँगल्स ऑफ क्वाड्रिलॅटरल आर राईट अँगल्स, इट इज कॉल्ड अ रेक्टँगल. प्रॉपर्टीज ऑफ रेक्टँगल. अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. देन diagonals of rectangle are congruent and diagonals of rectangle bisect each other. There are three properties. First is opposite sides of rectangle are congruent. रेक्टँगलचे अपोजिट साइड्स कसे असतात? कॉन्ग्रुएंट असतात. ओके. देन सेकंड प्रॉपर्टी आहे डायगोनल्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. देयर इज टू डायगोनल्स. फर्स्ट इज PR and second is QS. These two diagonals are always congruent. And third property is डायगोनल्स ऑफ रेक्टँगल बायसेक्ट इच अदर. हे जे दोन डायगोनल्स आहे PR अँड QS हे एकमेकांना बायसेक्ट करत आहे. मीन्स ते अशा प्रकारे एकमेकांना इंटरसेक्ट करत आहे की त्याचे इक्वल पार्ट्स होतील. दॅट इज PO इज इक्वल टू OR अँड QO इज इक्वल टू QS. कळलं? दिस इज द प्रॉपर्टीज ऑफ रेक्टँगल. हिअर इन दिस फिगर लेंथ ऑफ PQ इज इक्वल टू लेंथ ऑफ SR. लेंथ ऑफ PQ is equal to length of SR. These two sides are opposite sides, and length of PS is equal to length of QR. PS is equal to QR. This side is opposite to this side. QR ची opposite side आहे PS and PS ची opposite side आहे QR. That's why these two sides are congruent and PQ is congruent with SR. Okay. Diagonals are congruent. कोणते diagonals आहे यामध्ये? PR and QS. That is length of PR is equal to length of QS. Diagonals bisect each other. हे जे दोन डायगोनल्स आहे PR and QS हे एकमेकांना बायसेक्ट करत आहे. तर कशा प्रकारे लेंथ ऑफ PO इज इक्वल टू लेंथ ऑफ OR. लेंथ ऑफ PO इज इक्वल टू लेंथ ऑफ OR. या दोघांची लेंथ कशी इक्वल असेल? इज इक्वल टू हाफ ऑफ लेंथ ऑफ PR. म्हणजेच PRच्या कशी असेल ती? हाफ. PO ही जी लेंथ आहे ती PRच्या हाफ आहे. ॲज वेल ॲज ORची जी लेंथ आहे ती पण लेंथ PRच्या कशी आहे? हाफ आहे, अर्धी आहे. लेंथ ऑफ OQ इज इक्वल टू लेंथ ऑफ OS इज इक्वल टू हाफ ऑफ लेंथ ऑफ QS. बघा इथे QO इज इक्वल टू OS. ह्या दोघांची लेंथ कशी आहे? इक्वल आहे. आणि ती दोन्ही कशी असेल? QSच्या कशी असेल? हाफ. लेंथ ऑफ OQ इज द हाफ ऑफ लेंथ ऑफ QS अँड लेंथ ऑफ OS is the half of length of QS. कळलं? So this is all about a rectangle. Definition of rectangle, then properties of rectangle. Second आहे rhombus. If all sides of a quadrilateral are equal length or congruent, it is called rhombus. Rhombus ची डेफिनेशन काय म्हटले? इफ ऑल साइड्स ऑफ ए क्वाड्रिलॅटरल, एका क्वाड्रिलॅटरलच्या सर्वच साइड्स कशा असतील? इक्वल लेंथच्या असतील, मीन्स कॉन्ग्रुएंट असतील, तर अशा प्रकारच्या क्वाड्रिलॅटरलला आपण काय म्हणूया? इट इज कॉल्ड रोम्बस. प्रॉपर्टीज ऑफ रोम्बस. फर्स्ट प्रॉपर्टी काय दिलेली बघा? अपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. रोम्बसचे अपोजिट अँगल्स कसे असतात? कॉन्ग्रुएंट असतात. सेकंड प्रॉपर्टी आहे डायगोनल्स बायसेक्ट अपोजिट अँगल्स ऑफ अ रोम्बस. त्या रोम्बसचे जे डायगोनल्स असतात, सपोज हा ABCD हा एक रोम्बस आहे आणि याचे जे डायगोनल्स आहे कोणते आहेत? फर्स्ट इज AC अँड सेकंड इज BD. हे जे डायगोनल्स आहे ते अपोजिट अँगल्सला काय करतात? बायसेक्ट करत आहे. म्हणजे ही जी साईड आहे, हा जो डायगोनल आहे तो या अँगलला इथे बायसेक्ट करत आहे आणि समोरच्या अँगलला पण काय करत आहे? बायसेक्ट करत आहे. म्हणजे ह्या एका अँगलचे दोन इक्वल अँगल्समध्ये त्याचं पार्टिशन करत आहे. कोण? तर हा डायगोनल AC बायसेक्ट करत आहे BCD या अँगलला दोन अँगल्समध्ये. फर्स्ट इज BCO अँड सेकंड इज OCD. असे हे दोन अँगल्स इथे
फॉर्म होत आहेत. कशामुळे? या डायगोनलमुळे. दॅट इज डायगोनल बायसेक्ट अपोजिट अँगल्स ऑफ रोम्बस. थर्ड, diagonal bisect each other and they are perpendicular to each other. हे जे दोन डायगोनल्स आहे AC अँड BD, ते दोन्ही डायगोनल्स एकमेकांना काय करतात? बायसेक्ट करतायत. मीन्स दोघांचे इक्वल पार्ट्स होतात. जेव्हा ते इंटरसेक्ट करतील ॲट पॉईंट O, तेव्हा त्या डायगोनल्सचे दोन इक्वल पार्ट्स होतील. दॅट इज BO इज इक्वल टू OD अँड AO इज इक्वल टू OC. इट मीन्स बायसेक्ट करत आहे. अँड दे आर परपेंडिक्युलर टू इच अदर. ते दोन्ही एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर पण आहे. म्हणजे ज्यावेळेस ते एकमेकांना इंटरसेक्ट करतात त्यावेळेस तिथे किती डिग्रीचा अँगल फॉर्म होतो? दॅट इज 90 डिग्रीचा. या ठिकाणी 90 डिग्रीचा अँगल फॉर्म होणार. इथे पण 90 डिग्रीचा, इथे पण 90 आणि इथे पण 90 डिग्रीचा. चारही अँगल्स कसे होणार? 90 डिग्रीचे. इट मीन्स दॅट डायगोनल AC इज परपेंडिक्युलर टू डायगोनल BD. ओके. ऑल साइड्स आर कॉन्ग्रुएंट. आणखी एक प्रॉपर्टी याची अशी आहे की रोम्बसचे चारही साइड्स कसे असतात? कॉन्ग्रुएंट. दॅट इज AB इज कॉन्ग्रुएंट विथ BC, BC इज कॉन्ग्रुएंट विथ CD अँड CD इज कॉन्ग्रुएंट विथ AD. चारही साइड कसे असतील? कॉन्ग्रुएंट. हिअर लेंथ ऑफ AB इज इक्वल टू लेंथ ऑफ BC इज इक्वल टू लेंथ ऑफ CD इज इक्वल टू लेंथ ऑफ AD. चारही साइड्स इक्वल. अँड angle A is congruent with angle C. Angle A is congruent with angle C. These two angles are opposite angles. Okay, these two angles are opposite angles. And angle B is congruent with angle D. These two angles are also opposite angles. ते दोन्ही कसे असतील? कॉन्ग्रुएंट असतील. डायगोनल्स बायसेक्ट इच अदर. हे जे डायगोनल्स आहे ते एकमेकांना काय होत आहे? बायसेक्ट करत आहे. तर काय होईल? AO इज इक्वल टू OC is equal to half of AC. It means that the length of AO is equal to half of length of AC. म्हणजे AO ची जी लेंथ आहे ती AC च्या कशी आहे? हाफ आहे. त्याचप्रमाणे लेंथ ऑफ OC इज इक्वल टू हाफ ऑफ लेंथ ऑफ AC. म्हणजे OC ची जी लेंथ आहे ती पण या AC च्या लेंथच्या कशी असेल? अर्धी. ओके. In the same manner, length of BO is equal to length of OD is equal to half of BD. It means that length of BO is the half of length of BD. BO ची जी लेंथ आहे ती BD च्या कशी असेल? अर्धी. आणि OD ची जी लेंथ आहे ती पण BD च्या कशी असेल? अर्धी. कळलं? दिस इज ऑल अबाउट रोम्बस अँड देअर प्रॉपर्टीज. नाउ द थर्ड क्वाड्रिलेटर इज स्क्वेअर. स्क्वेअरबद्दल तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. व्हॉट इज स्क्वेअर? तरी पुन्हा आपण जे डेफिनेशन बघूया. इफ ऑल साइड्स अँड ऑल अँगल्स ऑफ अ क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रुएंट देन इट इज कॉल्ड अ स्क्वेअर. म्हणजेच एखाद्या क्वाड्रिलॅटरचे सर्वच साइड्स, ऑल साइड्स अँड ऑल अँगल्स कसे असतील? कॉन्ग्रुएंट असतील. त्याचे सर्व साइड्स कॉन्ग्रुएंट असतील. चार साइड्स असतात, चारही साइड्स कॉन्ग्रुएंट आणि चारही अँगल्स पण कॉन्ग्रुएंट असतील. तर अशा प्रकारच्या क्वाड्रिलॅटरला आपण काय म्हणतो? स्क्वेअर. ओके. नाउ द प्रॉपर्टीज ऑफ स्क्वेअर. प्रॉपर्टीज ऑफ स्क्वेअर. फर्स्ट प्रॉपर्टी आहे डायगोनल्स आर ऑफ इक्वल लेंथ. म्हणजेच स्क्वेअरचे जे डायगोनल्स असतात ते कसे असतात? इक्वल लेंथचे असतात. इथे एक स्क्वेअर ड्रॉ करून दिलेला आहे. PQRS. दिस इज स्क्वेअर. यामध्ये PR फर्स्ट डायगोनल अँड QS इज द सेकंड डायगोनल. ओके. आणि दोन्ही डायगोनल्स कसे असतील? कॉन्ग्रुएंट. सेकंड प्रॉपर्टी इज डायगोनल बायसेक्ट इच अदर. हे दोन्ही डायगोनल्स PR अँड QS एकमेकांना बायसेक्ट करतात. थर्ड प्रॉपर्टी इज डायगोनल्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. दोन्ही डायगोनल्स एकमेकांना काय आहेत? परपेंडिक्युलर आहे. इट मीन्स दॅट जेव्हा ते एकमेकांना इंटरसेक्ट करतील त्या ठिकाणी 90 डिग्रीचा अँगल फॉर्म होणार. अँड फोर्थ प्रॉपर्टी इज डायगोनल बायसेक्ट द अपोजिट अँगल्स. ते जे डायगोनल्स आहे अपोजिट अँगल्सला काय करतात? बायसेक्ट करतात. बायसेक्ट केल्यामुळे त्या एका अँगलचे दोन इक्वल अँगल्समध्ये पार्टिशन होतं. मीन्स अँगल PSR याचे इक्वल पार्टिशन कसे होतील? PSO OSR. ओके. हिअर इन दिस फिगर लेंथ ऑफ PQ इज इक्वल टू लेंथ ऑफ QR is equal to length of RS is equal to length of PS. PQ is equal to QR is equal to RS is equal to SP or PS. Angle P is equal to angle Q
इज इक्वल टू अँगल आर इज इक्वल टू अँगल एस. बरोबर आहे. अँगल पी 90 डिग्रीचा आहे, अँगल क्यू पण 90 डिग्रीचा आहे, अँगल आर पण 90 डिग्रीचा आहे आणि अँगल एस पण 90 डिग्रीचाच आहे. ओके. डायगोनल्स आर कॉन्ग्रुएंट. कोणते कोणते दोन डायगोनल्स आहेत? फर्स्ट इज पी आर अँड सेकंड इज क्यू एस. लेंथ ऑफ पी आर इज इक्वल टू लेंथ ऑफ क्यू एस. डायगोनल्स बायसेक्ट इच अदर. या अगोदरचे आपण रेक्टँगल आणि रोम्बसमध्ये जसं बघितलं होतं तसंच इथे पण आहे तीच प्रॉपर्टी. डायगोनल्स बायसेक्ट इच अदर. पी ओची जी लेंथ आहे ती पी आरच्या हाफ असेल, त्याचप्रमाणे ओ आरची जी लेंथ आहे ती पण पी आरच्या कशी असेल? हाफ. इन द सेम मॅनर क्यू ओची जितकी लेंथ आहे ती क्यू एसच्या हाफ असेल आणि ओ एसची जी लेंथ आहे ती क्यू एसच्या हाफ. दॅट इज पी ओ इज इक्वल टू लेंथ ऑफ ओ आर इज इक्वल टू हाफ ऑफ लेंथ ऑफ पी आर. लेंथ ऑफ क्यू ओ इज इक्वल टू लेंथ ऑफ ओ एस इज इक्वल टू लेंथ ऑफ क्यू एस. ओके. डायगोनल्स ऑफ स्क्वेअर बायसेक्ट अपोजिट अँगल्स. ते अपोजिट अँगल्सला कशा काय करतात? बायसेक्ट करतात. इन दिस फिगर डायगोनल पी आर बायसेक्ट अँगल क्यू आर एस अँड अँगल क्यू आर एस अँड डायगोनल्स क्यू एस बायसेक्ट अँगल पी क्यू आर अँड अँगल पी एस आर. बरोबर आहे. इन दिस फिगर डायगोनल पी आर बघा, हा पी आर जो डायगोनल आहे तो बायसेक्ट करत आहे अँगल क्यू आर एसला आणि बघा क्यू आर एसला बायसेक्ट करत आहे इथे. आणि दुसरा अँगल कोणता आहे? क्यू पी एसला पाहिजे. इथे मी क्यू आर एस लिहिलं, क्यू पी एस अँड डायगोनल क्यू एस. हा जो डायगोनल आहे ते कोणत्या दोन डायगोनल अँगल्सला बायसेक्ट करत आहे? फर्स्ट इज पी क्यू आर अँड सेकंड इज पी एस आर. बरोबर आहे. या प्रकारे आपण फर्स्ट रेक्टँगल, सेकंड रोम्बस अँड थर्ड स्क्वेअरची आपण डेफिनेशन आणि प्रॉपर्टीज बघितली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 8.2 मधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. ओके.